जसं उत्पन्न वाढलेलं आहे तशी महागाई सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे महागाईच्या बाबतीमध्ये असेल, बेरोजगारीच्या बाबतीत असेल, काळ्या पैशाच्या बाबतीत असेल, सरकार पूर्णपणे यशस्वी झालं नाही हे जरी आपल्याला मान्य करावं लागेल तरी काही प्रमाणात यशस्वी झालेलं आहे हे नाकारता येणार नाही. त्यांनीच आम्हाला विचारलं की हा काय प्रकार आहे जीएसटी आणि फक्त कॅनडा सोडून इतर कुठल्याही देशात नाही आहे. त्यामुळे आम्हीच त्यांना समजावून सांगितलं. म्हणजे आम्ही जाऊन लंडनमध्ये त्यांना सांगितलं की इंडियाचा जीएसटी काय असणार आहे आणि तेव्हा ते डाऊटफुल होते की नाही हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि भारतासारख्या कंट्रीमध्ये हे होणं शक्य नाही आहे. मॉब सायकोलॉजीली जर वोटिंग झालं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. नॉन मेरिट वोटिंग व्हायला पाहिजे. मी पॉलिटिक्स म्हणजे रिलिजियसच्या जात नाहीये, पण आता काँग्रेसचं जे आलेलं आहे त्यांचा जाहीरनामा त्याच्यात बघायला पाहिजे लोकांनी की त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये बाकीच्या लोकांसाठी काहीच नाहीये. तो टॅक्स पेअरच्या बाबतीत जो अप्रोच आहे, मला अजून असं वाटतं की आज जी शासकीय यंत्रणा आहे ते आपण इंग्रजांच्या काळात आहोत असं मला कधी कधी अजून वाटतं की अजून सुद्धा ते आपल्याला गुलाम समजतात अधिकारी लोक. आपणा सर्वांचं स्वागत करतो. पिंपरी चिंचवड सीए असोसिएशनच्या वतीने आणि पीसीबी टोळीला त्या विनंतीला मान देऊन आपण हा छोटेखणी एक जो कार्यक्रम स्वरूप घेतलेला आहे त्याबद्दल मी कारभारी सर आणि आपण सर्वांचे पीसीबीच्या वतीने आपल्याला खूप खूप धन्यवाद. हा उपक्रम घेण्यामागचा आमचा उद्देश फक्त तुम्हाला स्पष्ट करतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये 2 लोकसभा मतदारसंघ आहेत. आता सध्या देशाच्या निवडणुका सुरू आहेत. देशासंदर्भामध्ये जे जे काही प्रश्न आहेत त्या विषयावरती या निमित्ताने आपण बोललं पाहिजे हा आमचा आग्रह आहे. पुण्यामध्ये या पद्धतीने लोक बोलत असतात, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असतात, साधक बाधक चर्चा होते, त्याच्यानंतर स्वतःचं मत ठरवतात आणि त्याप्रमाणे योग्य उमेदवार कोण त्याला मत देतात. पार्टी वगैरे हा भाग नंतरचा. पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा हे 2 लोकसभा मतदारसंघ आहेत. या ठिकाणी 4 उमेदवार आहेत, आता आपल्या समोर आहेत ते. म्हणजे तर त्या विषयावर सुद्धा या शहराचे प्रश्न, केंद्र सरकारशी रिलेटेड जे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती सांगोपांग चर्चा व्हायला पाहिजे. गेल्या 75 वर्षामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर आपण नेमके आहोत कुठे याचा थोडा मागोवा घेतला पाहिजे आणि या पुढच्या काळामध्ये आपलं फ्युचर काय, म्हणजे ह्याच्यामध्ये कोण लिडरशिप व्यवस्थित करू शकतो, देश कोणाच्या हातात सुरक्षित आहे वगैरे वगैरे ह्याची थोडीफार साधक बाधक चर्चा व्हावी. याच्यामध्ये ह्याच्यात राजकारणाचा भूमिका घेण्याचा कुठलाच भाग नाहीये. आणि प्रामुख्याने परिस्थिती अशी आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या मान्यवरांनी, ज्या विविध घटकांनी म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील हे जे समाजाचे प्रमुख घटक आहेत त्यांनी ह्या विषयावरती बोललं पाहिजे. अजूनही या शहराला गावचं स्वरूप आहे, ते शहराचं स्वरूप आपण ज्याला महानगर म्हणतो ते यायचं आहे. पण जोपर्यंत असे सर्व मान्यवर ह्याच्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये येत नाहीत, मत व्यक्त करत नाहीत, तोपर्यंत ही प्रोसेस पुढे जाणार नाही. म्हणून आमचा आग्रह आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शहरातील शाळा, महाविद्यालय, लायन्स क्लब, रोटरी क्लब, डॉक्टर असोसिएशन, वकील असोसिएशन, तुमचे सीए असोसिएशन, अभियंत्यांची पण चर्चा केली आहे. इतकंच नाही तर साहित्यिक, कलाकार, लेखक, अगदी सर्वसामान्य नागरिक यांना सुद्धा या चर्चेमध्ये आम्ही इन्व्हॉल्व करत आहोत. आणि त्या पद्धतीने मला वाटतं पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही 400-500 चार्टर्ड अकाउंटंट आहेत त्यांचे प्रतिनिधित्व करणारे आपण सर्व मान्यवर आहात. आपण या चर्चेत सहभाग घेतात त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना धन्यवाद. विषय असा आहे, लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोदींचं राज्य आहे. त्यापूर्वी काँग्रेसचं राज्य होतं. 5 वर्ष अटल बिहारींची थोडी बाजूला ठेवू आपण. या काळामध्ये आपण नेमके कुठपर्यंत आपला प्रवास आलेला आहे, या पुढच्या काळात आपण कुठे जायला पाहिजे, योग्य अयोग्य यांचे निर्णय बरोबर होते, यांचे निर्णय चूक होते, याचं मूल्यमापन आपण करायला पाहिजे. तुम्ही जर बोललात तर तुमच्या बोलण्यावरती सामान्य नागरिक तो विचार करतो आणि ते स्वतःचं मत निश्चित करतो. तुम्ही डिसिजन मेकर आहात. तसं APJ अब्दुल कलाम यांनी सांगितलं की चार्टर्ड अकाउंटंटचा राष्ट्राच्या बांधणीमध्ये, राष्ट्राच्या उभारणीमध्ये फार मोठा रोल आहे. त्या अर्थाने मी म्हणतो की आपण लोकांनी याच्यात व्यक्त झालं पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे. त्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. आता मी सुरुवात अशी करतो, आपण सुरुवातीला आपलं नाव सांगावं आणि या विषयावरती बोलावं प्रत्येकाने आणि खुल्लेपणाने थोडं बोला. याच्यामध्ये कुठली भूमिका किंवा ह्याचा काही विषय येत नाहीये. तुम्ही देशाच्या ह्याच्यामध्ये आपली अर्थव्यवस्था, आपलं अर्थकारण ते नेमकं आहे कुठे याचं थोडं भाष्य याच्यावरती झालं पाहिजे. सर, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. पिंपरी चिंचवड सोडा, देशाच्या बाबतीमध्ये 10 वर्षापूर्वी 2014ला मोदींचं राज्य आलं. लोकांनी फार मोठ्या अपेक्षेने मोदींना
निवडून दिलं होतं त्यावेळेस मोदींनी घोषणा केल्या होती की काळा पैसा संपूर्ण मी नष्ट करेल, काळा पैसा कमी करेल. भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये मोदींनी स्पष्ट सांगितलं होतं ना खाऊंगा ना खाणे दूंगा. त्यानंतर रोजगाराच्या बाबतीमध्ये सांगितलं की दरवर्षी रोजगार साधारण 2 कोटीच्या आसपास मी देणार. हे प्रत्यक्षात साधलं आहे का? कितपत शक्य झालंय मध्ये? वस्तुतः मोदींनी त्यावेळेला या घोषणा केल्या त्याच्या पाठीमागचा उद्देश निश्चितपणे चांगला होता, परंतु त्या दृष्टीनं सगळ्यात मोठं पाऊल जे उचललं मोदींनी 2016 मध्ये डिमॉनिटायझेशन, नोटाबंदी करण्यापाठीमागचा उद्देशच हा होता की काळा पैसा बाहेर यावा. परंतु नोटाबंदीची ही जी त्यांचा निर्णय होता तो निर्णय त्यांना अपेक्षित किंवा जनतेला अपेक्षित एवढ्या सक्सेसफुल झाला नाही आणि त्यांना अपेक्षेप्रमाणे काळा पैसा बाहेर आला नाही. तरी हे सुद्धा मान्य करावं लागेल की बऱ्याचशा प्रमाणात काळा पैसा बाहेर त्यावेळेला आला. आणि ही मशिनरी संबंध गव्हर्नमेंटची अशी होती, मग ते इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, शासकीय यंत्रणा असेल, या सगळ्या ठिकाणी काळा पैसा किंवा ब्राईब ज्याला आपण रिश्वतखोरी म्हणतो एवढ्या मोठ्या प्रमाणावर अगदी नसानसात सगळ्यांच्या भिनली होती. तर कमी व्हायला निश्चितपणे वेळ लागेल, परंतु हे आपल्याला निश्चितपणे मानावं लागेल की काही प्रमाणात निश्चितपणे काळा पैसा कमी झाला, परंतु जी अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे जनतेच्या झाला नाही. दुसरं, सेल टॅक्स असेल, इन्कम टॅक्स असेल, विशेषतः इन्कम टॅक्समध्ये फेसलेस असेसमेंट सुरू झाली. आम्ही ते अनुभव करतोय. पहिल्यांदा आम्हाला सगळेच ऑफिसर ओळखत असायचे. गेल्या अनेक वर्षात आम्ही ते ऑफिसर कोण आहेत हे ओळखू शकत नाही, कारण ऑफिसांचा ज्या वेळेला पर्सनल संबंध येतो त्याच वेळेला हा काळा पैशाचे व्यवहार त्या ठिकाणी होतात. ज्यावेळेला फेसलेस असेसमेंट आम्हाला कळत नाही नेमकी असेसमेंट आमचं कोण करते, त्यामुळे तिथे सुद्धा काळ्या पैशावर निश्चितपणे बंधनं आलेली आहेत. शासकीय यंत्रणेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर आलं नसेल, काही प्रमाणात काळा पैसा कमी झाला असेल, तरी सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात अजूनही काळा पैसा चलनामध्ये, मग तो शासकीय यंत्रणा असेल किंवा नगरपालिका असेल, महाशासन असेल, यांच्याकडे अजूनही आहे. हा पहिला मुद्दा. काही प्रमाणात निश्चितपणे कमी झाल्याचं आपल्याला नाकारता येणार नाही. आणि दुसरा आपण विषय होता दुसरा आपला माझा इलेक्ट्रोड्रोनचा एक मुद्दा महत्वाचा, रोजगाराचा एक मुद्दा आहे. रोजगार हा अजूनही रोजगार आहे. रोजगार पूर्णपणे आपण म्हणता येणार नाही की अगदी सगळ्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत, तरी त्यामध्ये निश्चितपने आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टमेंट असेल जी अगदी त्याच्यावर बंधनं होती 25%, 75%, 100% आता फॉरेन इन्व्हेस्टमेंट एफडीआयला अलाउड केलेलं आहे. त्यामुळं अनेक फॉरेन इन्व्हेस्टमेंट आलेली आहे, अनेक नवीन कंपन्या उघडलेल्या आहेत, नवीन रोजगार इथे आलेले आहेत, तरी सुद्धा अजूनही या देशाच्या लोकसंख्येच्या मानानं रोजगार म्हणावा तेवढा अजूनही उपलब्ध झालेला नाही. अजूनही बेरोजगारी आहे. परिस्थिती जरी सुधारली असली तरी अनेक निर्णय जोशी यांच्या काळामध्ये, जसं आपण डिमॉनिटायझेशन नोटाबंदीच्या बाबतीमध्ये जेवढं सरकारला यश मिळालेलं नाही हे सुद्धा नाकारता येणार, काही प्रमाणात यश मिळालेलं आहे. यामध्ये काळ्या पैशाच्या बाबतीत सुद्धा मी असं म्हणेल की काही प्रमाणात काळा पैशाच्या, आता यांनी सांगितलं की सगळा परदेशातून काळा पैसा आणू वगैरे, हे तेवढा त्यांनी घोषणा केलेलं होतं ते झालेलं नाही. परदेशातून आपल्याच देशातल्या लोकांचे परदेशात जे काळा पैसा स्विस बँकेत असेल, इतर ठिकाणी असेल, याच्या याद्या प्रसिद्ध झाल्या फक्त, परंतु तो पैसा प्रत्यक्ष आला नाही. आणि याद्या त्यावेळेला भरपूर याद्या, रोज एक यादी वाचायची आपण आणि आश्चर्य वाटायचं आम्हाला की ज्यांची कधी मनामध्ये आपली अपेक्षा नव्हती अशा लोकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा स्विस बँकेत आहे. त्याच्यावर निश्चितपणे जरी त्यांनी काय कारवाई केली असेल तर म्हणावं तेवढ्या प्रमाणात आपल्याकडे काळा पैसा येण्यासाठी जेवढी त्यांनी घोषणा केली होती त्या पद्धतीनं ते सक्सेसफुल झालेलं नाही. मात्र हे आहे की या देशाचा रेव्हेन्यू वाढलेला आहे. जीएसटीच्या बाबतीत मी म्हणेल की जीएसटी आला, सुरुवातीला अनेक वेळा जीएसटी मध्ये दुरुस्त्या झाल्या, अनेक त्याच्यामध्ये लॅकुनाज, अनेक काही प्रॉब्लेम होते, परंतु आता अशी परिस्थिती आहे या देशातलं जीएसटीचं उत्पन्न हे अतिशय मॅक्सिमम ज्याला आपण म्हणू जास्तीत जास्त रेव्हेन्यू जीएसटी पासून मिळतो आहे. इन्कम टॅक्सच्या बाबतीमध्ये 2014चा आणि आताचा विचार केला 33 टॅक्स पेअर वाढलेले आहेत. 33, 2.5 कोटी टॅक्स पेअरचे 7.5 कोटी, हा 33 टॅक्स पेअर वाढलेले, त्या मानाने रेव्हेन्यू सुद्धा वाढलेला आहे. इन्कम टॅक्सच्या बाबतीत असेल, जीएसटीच्या बाबतीत असेल, रेव्हेन्यू वाढलेला आहे. पण हे सगळं वाढत असताना महागाई सुद्धा वाढलेली आहे. आता महागाई वाढलेली याचं दुसरे कारण असू शकतं की लोकांचा इन्कम पण वाढलेला आहे. माझं जर उदाहरण घ्यायचं, समजा माझ्या काळात 2012ला रिटायर झालेल्या माणसाची पेन्शन जर 40,000 होती तर आता ती पेन्शन 90,000 झालेली. म्हणजे इन्कम मध्ये सुद्धा लोकांच्या वाढ झालेली आहे. जरी त्यांनी अनेक गोष्टी हे केलेल्या असतील महागाईच्या बाबतीमध्ये, परंतु महागाई अजूनही आहे. सर्वसामान्य माणसाला महागाईची झळ पोचते आहे.
हा निश्चितपणे, परंतु मिडल क्लास जर विचार केला आपण, मध्यमवर्गीय माणसांचं जसं उत्पन्न वाढलेलं आहे तशी महागाई सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे महागाईच्या बाबतीमध्ये असेल, बेरोजगारीच्या बाबतीत असेल, काळ्या पैशाच्या बाबतीत असेल, सरकार पूर्णपणे यशस्वी झालं नाही हे जरी आपल्याला मान्य करावं लागेल तरी काही प्रमाणात यशस्वी झालेलं आहे हे नाकारता येणार नाही. सर, याच्यात रँकिंग द्यायचं झालं तर 1, 2, 3, 4 ह्याच्यामध्ये मोदी सरकारला 10 वर्षाच्या याच्यामध्ये तुम्ही किती रँक द्याल? निश्चितपणे 2/3 पेक्षा जास्त, मोर दॅन 60%. अच्छा. मग ते जे निर्णय होते, म्हणजे तो आता म्हणलं राजकारण हे करू नये आपण धार्मिक याच्यावर, पण राम मंदिरचा विषय असेल, 317 कलमाचा विषय असेल, नंतर ऑनलाईनचा असेल, आपण कधी विचारही केला नव्हता की आपण रसाच्या दुकानात गेल्यानंतर तो रसाच्या दुकानावाला सुद्धा आपल्याला सांगतो की समोर आहे आणि तुम्ही ऑनलाईन पेमेंट करा, पेटीएम करा, बारकोड आहे, पेटीएम करा. म्हणजे असे एवढा निश्चितपणे आमूलाग्र बदल, ज्याला आपण डिजिटलायझेशन प्रति रिव्होल्युशन, डिजिटल क्रांती ज्याला आपण म्हणू, ही निश्चितपणे झालेली आहे. कारण आम्हाला 97 साली पहिल्यांदा मोबाईल आला आपल्याकडे. 97 साली एवढा जाड मोबाईल आपल्याकडे असायचा. त्यावेळेला कधी वाटलं नाही असं की पुढच्या काही 10-15 वर्षाच्या काळामध्ये अगदी घराघरामध्ये मोबाईल पोचेल किंवा प्रत्येक छोट्याशा पानपट्टीच्या दुकानात सुद्धा पेमेंट हे बारकोडवर ऍक्सेप्ट केलं जाईल किंवा पेमेंट हे ऑनलाईन ऍक्सेप्ट केलं. ही डिजिटल क्रांती मोदींच्या काळात झालेली आहे हे नाकारता येणार नाही. जगातील सर्वाधिक मोबाईल बनवणारे देश म्हणून आता भारताचं नाव आहे. भारताचं नाव आहे. म्हणजे मोबाईलच्या बाबतीत क्रांती असेल, ऑनलाईनच्या बाबतीत क्रांती असेल, डिजिटलायझेशन बाबतीत क्रांती असेल, हे डिजिटल इंडिया आपण ज्याला म्हणतो ती निश्चितपणे क्रांती झालेली आहे. आणि हे हळूहळू निश्चितपणे याच्यामध्ये अजूनही इम्प्रूव्हमेंट होईल. आणि एक देशाचा, आणि दुसरं महत्वाचं म्हणजे परदेशामध्ये, विश्वामध्ये आपल्या देशाचं नाव जे आहे ते नाव अतिशय उंचावलेलं आहे. अगदी मी राजकारणात, सक्रिय राजकारणात काही दिवसापूर्वी होतो, परंतु या देशाला परदेशामध्ये जी मान सन्मान होता तो सन्मान कितीतरी पटीने वाढलेला आहे हे नाकारून चालणार नाही. ज्यावेळेला मोदी इतर देशामध्ये जातात त्यावेळेला आपण पाहतो टीव्हीवर की त्यांना ज्या सन्मानानं इतर देशामध्ये स्वागत केलं जातं, त्यांना रेड कार्पेट त्यांचं स्वागत केलं जातं, ते निश्चितपणे आपल्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. सर, आपल्या देशाची पत, आता सरांनी सांगितलं, आपल्या देशाची पत जगामध्ये वाढलेली आहे. गेल्या आता 75 वर्ष झाले. 65 वर्षापूर्वीची परिस्थिती 10 वर्ष, हे तुम्ही तुलना कशी करणार? नाव सांग. CA किशोर गुजर, प्रॅक्टिसिंग पिंपरी चिंचवडमध्ये 35 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. आत्ता पगारेजींनी मायक्रो आणि मॅक्रो दोन्हीचा बऱ्यापैकी आढावा घेतला. आता फक्त जागतिक याच्या बाबतीत माझा पर्सनल अनुभव सांगतो. 2014 आम्ही लंडनला गेलो होतो. आपल्या इन्स्टिट्यूटतर्फेच इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती तिथे. तेव्हा आम्हाला GST काय आहे त्या देशामध्ये याची कल्पना यावी म्हणून आम्हाला नेलं होतं तिथं. ग्रँड थ्रॉम्प्टन म्हणून जी कंपनी आहे चार्टर्ड अकाउंटंटची मोठी, तिथे. तर असं अपेक्षित होतं की त्यांचं आम्हाला लेक्चर ऐकायला मिळेल आणि आम्ही आपलं काहीतरी त्याच्यातनं ज्ञान मिळवू. पण झालं उलटंच. त्यांच्या देशातल्या सिस्टीम्स की ज्या त्यावेळी सुद्धा मॅन्युअल होत्या, इंग्लंडमध्ये सुद्धा मॅन्युअल सिस्टीम रिटर्नची होती. त्यांनीच आम्हाला विचारलं की हा काय प्रकार आहे GST, आणि फक्त कॅनडा सोडून इथं कुठल्याही देशात नाही आहे, तर भारतामध्ये कशी सिस्टीम आहे. मग लकीली इन्स्टिट्यूटचे आपले जे एक्सप्लोर ड्राफ्ट्स होते त्याचा आपल्याकडे स्टडी झाला होता. त्यामुळे आम्हीच त्यांना समजावून सांगितलं. म्हणजे आम्ही जाऊन लंडनमध्ये त्यांना सांगितलं की इंडियाचा GST काय असणार आहे. आणि तेव्हा ते खूप डाऊटफुल होते की नाही, हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि भारतासारख्या कंट्रीमध्ये हे होणं शक्य नाही आहे. आणि समहाऊ दे वर व्हेरी निगेटिव्ह. आणि त्याच्यानंतर त्यांच्या रिॲक्शन्स ज्या बघितल्या आणि आता रिझल्ट्स जे येत आहेत ते अतिशय चांगले आहेत. अँड दे हॅव ॲक्सेप्टेड येस वी आर comparatively backward as compared to India as far as digitization is concerned. छान. हां, तर हा एक प्रत्यक्ष अनुभव आहे. दुसऱ्या जनरल लेवलवर की मी 13, 16, 19 आणि आत्ता 23 या 4 वेळा परदेश यात्रा केल्या इतर काही कारणामुळे. तर तेव्हाचा जो डिसरिस्पेक्ट होता रादर सुरुवातीला, तो आता लिटरली रिस्पेक्टमध्ये बदलला आहे. आणि युरोपियन कंट्रीमध्ये पर्टिक्युलरली, कारण तिथे तेव्हा नोबडी वॉज आस्किंग की इंडियन आले काय गेले काय, किंवा ते त्रासदायक होत होते त्यांना की दे वर नॉट बॉदरिंग
की आले आणि ते त्रासदायक आहे आणि इंडियन्स म्हणजे असे वगैरे अशा काहीतरी त्यांच्या कन्सेप्ट होत्या. पण आत्ता लेटेस्ट जेव्हा आम्ही जातो तिथे गेलो तेव्हा द चेंज वॉज ड्रास्टिक. त्यामुळे टोटल चेंज ड्रास्टिक आहे. आणि एक जनरल आता सांगतो की या सगळ्या ज्या डेव्हलपमेंट चालू आहेत तिथं जे थिंक टँक बसलेले आहेत तर ऑल इज गोईंग इन अ गुड डायरेक्शन, प्रॉपर डायरेक्शन. ठीक आहे, आपल्याला एवढ्या वर्षांची सवय लागलेली आहे आणि सवय कुठली मोडायची म्हटली तर त्याला वेळ लागतो. आणि बेसिकली गव्हर्नमेंट म्हणजे काय, शेवटी आपणच आहोत. जोपर्यंत आपण ठरवत नाही की हे करायचं किंवा हे करायचं नाही तोपर्यंत त्याचा टोटल इफेक्ट मिळणार नाही. त्यामुळे नुसतं गव्हर्नमेंटचं हे चुकलंय किंवा गव्हर्नमेंटचं हे बरोबर नाही हे म्हणण्यापेक्षा आपण जे करतोय डेली रुटीनमध्ये आणि आपल्या आसपासचे लोक त्यांना प्रवृत्त करतो का चांगल्या गोष्टी करायला किंवा ज्या आवश्यक आहेत त्या, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे जोपर्यंत अनलेस वी चेंज आवर सेल्फ कन्सेप्च्युअली टोटल इंडिया विल नॉट चेंज. कारण बऱ्याच क्षेत्रामध्ये अजून खूप काय म्हणतात ना ओल्ड कन्सेप्ट तशाच चालू आहेत. हा, मोदी ते बदलतील असे वाटतंय तुम्हाला? म्हणजे एक माणूस म्हणून येस 100% ही इज व्हेरी पॉझिटिव्ह. पण ती विचारसरणी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हा, त्याशिवाय हे होणं शक्य नाही कारण एक माणसाला लिमिटेशन आहे. सर, हे सगळे बदल करताना याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा बीजेपी किंवा मोदी आपण म्हणतो जो आपल्याकडे ध्रुवीकरणाचा मुद्दा येतो, हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण, हा आपल्या स्टॅबिलिटीला, देशाच्या एकात्मतेला त्याच्यात कुठे बाधा निर्माण करू शकतो असं वाटतं का? हा, नक्कीच. कारण आता फार मोठ्या ह्याच्यात तत्व विवेचनामध्ये जात नाही, पण हिंदू ही जी कन्सेप्ट आहे दॅट इज जे भारतातले आहेत आणि जे भारताला आपले मानतात ते सगळे हिंदू. अर्थात दॅट इन्क्लूड्स मुस्लिम ऑल्सो. त्यामुळं आणि ती ही सुद्धा एक मेजॉरिटी आहे त्यांची आणि त्यांचं सुद्धा महत्त्वाचं स्थान आहे. आणि सगळ्यांना बरोबर घेतल्याशिवाय ही प्रगती सर्वांगीण होणं अशक्य आहे. म्हणजे कोणीतरी बरोबर आहे, कोणीतरी बरोबर नाही, कुणाला तरी डावलून केलंय असं होणं शक्य नाही. कारण आपली लोकसंख्या 144-145 कोटी आहे. म्हणजे जगातली आता 1 नंबरची लोकसंख्या आहे. तर त्या लोकसंख्येची गणितं वेगळी आहेत आणि छोट्या देशामध्ये जे चालू शकतं ते एवढ्या मोठ्या कंट्रीमध्ये सहजासहजी चालेल असं नाही. त्यामुळे आपल्याला आपले उपाययोजना आपणच ठरवली पाहिजे आणि सगळ्यांना जेव्हा बरोबर घेऊनच करू, सर्वांना समावेशक असेल तीच प्रगती होऊ शकेल. अदरवाईज इट इज व्हेरी डिफिकल्ट. आता तुम्ही सांगितलं जगातली सर्वाधिक लोकसंख्या, आता जगामध्ये आपण अर्थकारणामध्ये, आर्थिक ह्याच्यामध्ये 5व्या क्रमांकावर आहोत. मोदींनी सांगितलंय की पुढच्या 10 वर्षामध्ये आपण जगात 3ऱ्या क्रमांकावर असू. अमेरिका, चायना नंतर आपण असणार आहे. इज इट पॉसिबल? हां, एव्हरीथिंग इज पॉसिबल, एनिथिंग इज पॉसिबल बेसिकली. हां, आणि काय माहिती आहे का की लिडरशिपचं काम काय असतं की दे हॅव टू मोटिवेट. करणार कोण आहेत? मोदीजी काय करणार नाहीत किंवा आणखी कोणी पॉलिटिशियन जे काय सरकार असेल ते स्वतः फारसं काही करू शकत नाही. लिडरशिप अनलेस येस लिडरशिप, आणि लिडरशिपचं काम आहे मोटिवेशन करणे आणि दॅट इज गोइंग इन अ राईट डायरेक्शन. आता जर तुम्ही स्टार्टअप्स बघितले किंवा नवीन यंग जनरेशन आहे त्यांच्या कन्सेप्ट बघितल्या, यू विल गेट अस्टॉनिश्ड. अच्छा. आता या नवीन एक महाराष्ट्रीयनच तरुण आहे, त्याची जी कन्सेप्ट आहे, एक स्टार्टअप आहे छोटा, मला वाटतं नाशिक का कुठतरी आहे. या स्पेसमधला जो कचरा आहे म्हणजे जे अबॅन्डन्ड सॅटेलाइट्स वगैरे आहेत किंवा त्याचे पार्ट्स, तर ते क्लीन करायला जी आत्ताची सिस्टीम आहे ती फार खर्चिक आहे. तर याने अतिशय सुंदर आणि इकॉनॉमिकल कन्सेप्ट त्यांनी काढली आहे आणि हे भारत करू शकतो. अँड दॅट इज द लीडर. आता जगात दुसरी कन्सेप्ट नाही आहे, तर आपण ते करू शकतो. तर आपल्याला ते करायला, किंवा स्पोर्ट्समध्ये जर तुम्ही बघितलं असेल, स्पोर्ट्समध्ये आतापर्यंत लोक तीच होते, फक्त त्यांना प्रमोट केलं आणि त्यांना सांगितलं की येस यू कॅन डू, बूस्ट केलं. त्याच्यामुळं आता किती आपल्याला मेडल्स मिळत आहेत, कुठल्या कुठल्या फोरमवर होत आहे. आता वी आर थिंकिंग ऑफ ऑर्गनायझिंग ऑलिम्पिक्स, जे पूर्वी होत नव्हतं. तर अशा प्रकारे लिडरशिपचं काम आहे मोटिवेशन देणं आणि ते प्रॉपर चाललेलं आहे. आता प्रत्येकाने काय घ्यावं आणि त्याच्याप्रमाणे काय करावं हा आपला प्रश्न आहे. दॅट इज ऑल. थँक्यू. धन्यवाद. कारभार सर, मोदी इरा तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह नेमका कसा तुम्ही त्याची मोजमाप कसं करताय? See, I will be comfortable in English. Oh, no problem. So, me Modi's last 10 years
I will read out summary headlines first, basically. थोडं मग What we were referring to, he rightly said की लोकांचं पार्टिसिपेशन पाहिजे, सगळ्यांना आपण विचार केला पाहिजे. तर inclusivity is there. Many initiatives are taken where those every section of the society is taken care of. For instance, I will tell you कि gas connections, he didn't differentiate whether he belongs to this community or that community. That is one. Like that, there are a number of like passport center is there, or ration cards, right? Whether bogus or then what is that? Toilets for under Swachh Bharat. All this is related to all communities. So that is what is there. Secondly, economic reforms. He is undertaking a lot of economic reforms. A major I will consider is like GST, what is referred to. That is one thing is there. Increase in GDP is there. Exports on rise. Then direct tax collection is rightly referred to. Then largest mobile manufacturer in the world. He referred to 1997, nobody knew what is mobile. Today in 2025, we are the largest mobile manufacturer. This is something phenomenal. And then education reforms. This government has touched all the sectors. So education reforms, lot of new IITs, IMMs, IITs, and then new universities. All this has happened within last 10 years. This never happened before this. So this is, we had same population, rather less population, but the population above 100 crore. Then billions. Then still we could not do all these years. And why suddenly for 10 years we could do it? That is because of vision of 2047. That is something. So all these reforms are there, infrastructure reforms. He's taken a lot of initiatives like 44 trillion infra budget. Versus previously it was only 12 trillion. So just imagine this 3 times almost. Then Vande Bharat Express, 82 Vande Bharat Express are running. I personally have traveled 2-3 Vande Bharat. It's a beautiful experience. Then waterways, they are going to make operational. Waterways means especially in a state like Kerala, where there are a lot of water. So that is also being used. Then tunnels are there, then broadband connectivity is there, then road connectivity is there, electrification is there, lot of the initiative. Then civilization reforms. Obviously this is a non-economic area, but still he is undertaking all those reforms. Then healthcare reforms. Healthcare reform means it is not only that our health of the people gets improved, but automatically it has economic implication. Automatically productivity of the country goes up. So there are all these initiatives, new IMM, All India Medical Sciences, then 10,000 Jan Aushadhi stores, then 220 crore COVID vaccine doses. All this is there. Then international dominance. Obviously, is referred to international. Already said. I personally have a lot of experience when I travel abroad as a tourist. So I get a lot of respect. Previously, never used to get. Nobody used to bother who is Indian and all that. Now, visa on arrival. This is something almost all Asian countries. You go and take the visa there. You need not go with the visa. You land up there and get the visa. This is beautiful. This is a respect to the citizen. Wow, you are Indian. That is Indian. You are welcome. Even your bags are not checked. In some of the airports, your bags are not checked also. You are allowed to go. See, that is a part of integrity, image of integrity of people. And then defense reforms. This is something mind-blowing. Defense reform is like, first thing we had a surgical strike. That is obviously part of a reform only. Nobody could think of this and he did it. So this is there. 74% FDI in defense. That is also डिफेन्स रिफॉर्म मध्ये प्रायव्हेटायझेशन हे योग्य आहे का? See, it is definitely required. See, anywhere in the, even if you go, let us go to the micro level. If you are staying in a society and you feel that, okay, how to accept the person who is taking the flat. So there are checks and balances. Like that, there are checks and balances in the defense system. Whenever they give any tender to anybody, there are n number of checks and balances. All KYC norms are fulfilled. All the background and the credentials are verified before any the order is given to that particular unit. All the checks and balances are inbuilt. There is a foolproof system. Then 500 crore sanction for defense startups.
This is there. So people, we have innovation. Why we have brain drain? People, why we always used to listen during my all the college period and my young age, I used to listen, there is a brain drain, brain drain, brain drain. Now it is reverse. People are leaving the jobs in US and coming back here. They are initiating startup. Why it is happening? That is because there is a fertile ground. We have intelligence, we have knowledge, but people previously people didn't get opportunity to exploit. Now they are given opportunity. Come here, you are given the opportunity. Then 330% growth in defense export in last 5 years. 334%. This is mind blowing. Then chief of defense staff. There is a coordination. Previously, everybody was the chief. Now there is a chief of defense staff. Right. Unfortunately, accident we lost first one, but that is now being controlled. Then National War Memorial. See, a lot of inspirations to youngsters. National War Memorials are there. People go and salute our who have sacrificed for the country. Young people get inspiration. So definitely that is also good. Then 1 lakh crore defense production. Nobody ever thought of it. This is there. So these are the initiatives. And then I'll go to the macro level, world recession. This is a recent Franklin Templeton has given the survey. They say Germany, Italy, UK, New Zealand, Canada, US, Australia, France, South Africa, Mexico, they are having world recession going to have. And what is the probability? They say 25 to 73%. All these developed countries will have recession. Whereas India, they say 0%. This is basically because of the initiatives, economic reforms brought in, as well as our population base. मग गेल्या 10 वर्षातील मोदींच्या कामाची पावती ही म्हणायला पाहिजे. Yes. जगामध्ये सर्व देश रिसेशन मध्ये असताना भारत मात्र अद्यापपर्यंत Why? There is another reason. He referred everybody is giving respect to Modi whenever we see him. See, that respect is not as an individual. It is a respect to India. It is respect to Bharat. It is respect to the market. It is respect to the 140 billion crore people. Market is there. So people, those countries who are in research, they know if only we support this, we go for this, we will come out of recession because there is a market. So There is- naturally, economic implications are there. But who is before projected this way? Only this person who has projected Indian image in this way. पण सर याच्यामध्ये मोदींना पर्याय नाही का? म्हणजे आता तुम्ही जे संपूर्ण सांगता गेल्या 10 वर्षात मोदी इरा, मोदींच्या 10 वर्षामध्ये हे सगळं झालं निश्चित मान्य आहे. मग मोदींनंतर कोण? मोदींना पर्याय नाही का? See, if you मोदी फेल्युअर झाले, Yes, if मोदी you जर फेल्युअर झाले तर देश फेल्युअर होणार का? देश फेल जाणार का? See, I tell you, he has led the country where he has all systems in force. Even if tomorrow he is not there, systems are there. Those systems are definitely all efficient systems. Those are having little interference of human. About Those are leadership. digitalization. About leadership. So tomorrow, if this leadership is not, he has taken care of that. There are other leaders who are following. We can't name them, but there are leaders. Those are observing him. They are following him, and we don't know. Somebody from the young generation also come up because they are all observing. See, all these years, nobody had a good leader except Indira Gandhi. Yes, she, as an individual, she was a great. Only that, as a leader. But who was to follow? Nobody was there otherwise. This person is being observed and followed by everybody. Even child also of 10 years, studying in 10th, the Modi. college person, he is also observing. So everybody has a chance to lead the country. Everybody who has a potential can lead. So that is a fertile ground he has created. He has not created a ground only for Mr. Modi. Everybody has a chance. Okay, only condition is that who can have those excellence, he can lead. That is one. He is put up the infrastructure. Now, what are the benefit? I'll just read out. What are the benefit of infrastructure? These are all the figures of March and April. I'm reading out. These are all reported in Economic Times, but I'm just for the story of growth story of Bharat. Okay, I'll brief. Infrastructure spending is 2014, it was 1.59 lakhs. Now it is 44 lakhs crores. Multiple. Then wealth created, it was 19 to 14, 13 lakhs. It is 270 crores.
Just imagine the wealth created in India. The GDP rating, it was is referred 10th to 5th now. 5th we are heading to 3rd. Now bank NPA. This was the issue created long back by both the governments. What was the real status? Bank. We are all chartered. We are auditors. We know what is NPA. It is in short, for a layman's language, the asset, the loan which is not giving you return to the bank. That is NPA. That NPA was for 11% in 2014. 11%. Today in 2023 it is 1%. Oh. Just imagine. This is why, because of the initiative. RBI policy. म्हणजे इतकी शिस्त आली आहे. Yes. छान. Then recent economic performances reported in April is the tax collection. It has created history. It is 18.90 trillion and it is estimated to be 7.6% of 23-24. 18.90 trillion. Now I'll just refer to tax collection. I'll refer to VAT collection. Is referred to our figures. Just this is for comparison. Just imagine where we are. Why state governments are getting good money from VAT collection is this. The reason is 1819 this VAT collection was 11,77,370 crores. Now 23-24 it is 20,60,272 crores. Then why is it happening? Why people say there is no economic growth, there is no employment. See, industry is growing. Where from you are getting GST? Industrial activity, service activity. So without a human being, how can it come? There is employment generated. Now nobody ever thought of Apple. Apple gave the this one. They came with the infrastructure. Now they have given the license to manufacture in India. Directly they gave 150,000 jobs. A group like Apple, there are main number of groups are coming. So now FMG market, fast moving consumer goods. Now we say, always say, people say, especially political reason, they say, what you have done for farmer, what you have done for farmer. I'll read out the figures. FMG market, what is the fast moving goods? Rural demand growth for daily essentials outstrip urban demand. When farmers are dying, farmers are not earning, how come this rural growth for consumer is growing up compared to urban? Because there is a purchasing power in farmers. That is there. There may be some exceptional pockets like where there is no rain and all that. That is also that project is now in pipeline by Modi government, linking all the rivers together. That is, they are bringing all the rivers together. नाही सर, आपल्या देशाची इकॉनॉमी ही संपूर्ण शेतीप्रधान आहे. शेतीप्रधान इकॉनॉमी ह्या गेल्या 10 वर्षामध्ये ती आपण आता मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिस याच्यामध्ये कन्वर्ट झाली आहे का मोदींच्या काळामध्ये? Yes, it is definitely in the pipeline and it is getting well. We are getting the result. Why? Because World Bank projected economy to grow by 7.5%. World Bank. So how come they are on the basis of figures only? Now coffee exports, they have also gone electric two-wheelers. Electronic, when it was boosted, electric two-wheelers, it is gone by 33% increase in this one. So definitely all this is going to achieve the results. We are heading for a superpower. ओव्हरऑल संपूर्ण विचार केला तर मोदींच्या काळामध्ये सुपर पॉवर होण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळी पावलं पडलेली आहेत. 2047ला भारत हा जगाची सुपर पॉवर होईल असं म्हणायला हरकत नाही. Yes, I have reason. I have reasons for that. That also I'll give the answer for this. Very categorical answer listed out. Going to become future superpower. Reasons are like this. India to be fastest growing economy amongst G20 nations in 24, according to all the big rating agencies. All these big rating agencies, when he came in power, they were doubting about Modi government. They were doubting about everything. Now they all are saying that this is the fastest economy in the world. How come? This is because of this. Then Vision 2047 is a competitive roadmap. It is not a simple roadmap. Every citizen should read it. Where we are heading. Really we are heading to a very economic big boom. 247. Then RBI estimates 10% growth rate in the next decade. Then spurt in credit to real estate sector as housing sales boom. There is a housing sales boom, and not only for Indian. What is see? All the international agencies, I mean, big names are coming in. How they are coming in for housing sector? Because there is a market. सर, तुम्ही हे सगळं सांगितलं मला. याच्यामध्ये मोदींचं 10 वर्षाचं मोजमाप केलं.
ह्या 10 वर्षाचं मोजमाप तुम्ही ह्या ज्या आर्थिक याच्यामध्ये केलंय, 2024 मध्ये थोडक्यात या निवडणुकानंतर मोदीजी त्यांच्या स्वप्नातलं 400 पार शक्य आहे का? लोकांना जर व्यवस्थित हे कळलं की नक्की आपला लीडर कोण आहे आणि आपल्याला खरंच कोण आपलं न स्वार्थ साधता किंवा आपला अनड्यू ॲडव्हान्टेज न घेता कोण आपल्या कंट्रीला देशाला पुढं घेऊन जाऊ शकतो हे जर नीट कळलं आणि जर लोकांनी त्यांची वोट पॉवरची खऱ्या अर्थाने हे जर हे बघितली की आपल्या वोटमध्ये ताकद आहे आणि जर त्यांनी सेन्सिबली जर विचार केला तर निश्चितच आपल्याला हे आहे. अदरवाईज जर तुम्ही मॉब सायकोलॉजीनी जर वोटिंग झालं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. ऑन मेरिट वोटिंग व्हायला पाहिजे आणि त्याला लोकांनी लकीली आपल्याकडं आज मी पॉलिटिक्स म्हणजे रिलिजियस जात नाही आहे पण आता काँग्रेसचा लास्ट मी संपवतो की काँग्रेसचा जो जे आलेला आहे त्यांचा जाहीरनामा त्याच्यात बघायला पाहिजे लोकांनी की त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये बाकीच्या लोकांसाठी काहीच नाही आहे. त्यामुळे अशा वेळेला आपण विचार केला पाहिजे आपण कुणाला वोटिंग केलं पाहिजे आणि त्यावेळी मी माझं हे सांगतो. थँक्यू. धन्यवाद. मी अमोद भाटे, पास्ट चेअरमन, पिंपरी चिंचवड ब्रांच. विषय म्हणजे संदर्भाला धरूनच बोलतो फक्त. हो की मोदीजी म्हणले की पहिले एक 7-8 मुद्द्या माझ्या तरी डोळ्यासमोर येतात. पहिलं डिमॉनिटायझेशन किंवा त्याच्यानंतर त्यांनी केलेलं डिफेन्स सेक्टरमधलं काम किंवा सगळ्यात त्यांचं एक मला वाक्य आठवतंय की त्यांनी सगळ्यात जास्त जे काम केलं ते म्हणजे स्वच्छतेचं, की ज्याच्यावरती त्यांनी 1 रुपया पण खर्च केला नाही. म्हणजे ही जी पॉलिसी एक त्यांनी ते वाक्य मला खूप आवडलं की काही गोष्टी करण्यासाठी पैसे लागत नाहीत तर तिथे तुमची विल पॉवर ही खूप महत्त्वाची असते. आणि मला वाटतं तो एक त्यांचा आणखी त्यांच्या संदर्भात जेव्हा आपण डिस्कस करतो त्यांच्या शासन काळाबद्दल तर 370 आर्टिकल म्हणजे काश्मीरच्या संदर्भातलं की मला वाटतं प्रत्येक भारतीयाचा एक स्वाभिमानाचा हा एक पॉइंट होता की जो आपला भाग आहे काश्मीर सारखा, कारण सगळ्यात गोष्टी पैशात मोजता येणार नाहीत आपल्याला, पण इतके 75 वर्षात 370 आर्टिकल का नाही उठवलं आणि मोदीजींना ते सहज शक्य झालं. आपलं मला वाटतं सगळ्यांना असं वाटत होतं की एकदम 370 काढल्यानंतर काय होईल, म्हणजे काश्मीरमध्ये काय होईल आणि बाकी भारतात काय होईल, पण मला वाटतं काहीच झालं नाही. विल पॉवर त्यांची म्हणजे काय त्याच्या मागचं आणखी अनालिसिस तुम्ही लोक जास्त करू शकाल, पण ते त्यांनी करून दाखवलं. मला वाटतं त्याच्यात आपला स्वाभिमान कुठेतरी हा विषय आहे नक्कीच. नंतर करप्शन, तर डेफिनेटली मागच्या 10 वर्षामध्ये करप्शन हा विषयाला त्यांनी जसं पगारे सर सुद्धा सुरुवातीला म्हणले की करप्शन झिरोला नक्कीच आलेलं नाहीये आणि ते येणार पण नाही इतक्या लवकर, पण कुठेतरी ते संपवायची सुरुवात आपण म्हणू शकतो ही झालेली आहे. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर जीएसटीची जी यंत्रणा आहे त्याच्यात बेसिक प्रिन्सिपल असं होतं की 1 टॅक्स 1 नेशन, म्हणजे जे वेगवेगळे एक्साईज, सर्व्हिस टॅक्स, वॅट आणि याच्यामध्ये कुठेतरी इन्स्पेक्टर राज होतं कुठेतरी. आणि मला आठवतं की कुठलं रिटर्न भरायचं म्हणलं तरी दर महिन्याला तिथे एक फाईल सबमिट करून त्याच्याबरोबर आणखी काय काय सबमिट केलं जायचं हे सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामधल्या गोष्टी. पण मला वाटतं जीएसटी आणून एक बिझनेसमन लोकांसाठी त्यांनी फार मोठं म्हणजे क्रांती आणि धडाडीचाच हा निर्णय होता, कारण अख्ख्या भारतासारख्या देशामध्ये आपण आपल्या देशाची तुलना स्वित्झर्लंड आणि सिंगापूरशी करायलाच नाही पाहिजे, दुबईशी, कारण हे अतिशय छोटे देश आहेत आणि भारत हा अतिशय मोठा देश आहे. हा म्हणजे इथे केरळपासनं कन्याकुमारी म्हणजे केरळपासनं काश्मीरपर्यंत आणि ईस्टर्न जे आपले स्टेट्स आहेत पासून मुंबईसारखा अतिप्रगत पर्यंतचा एरिया त्याच्यात कव्हर होतो. एखादा चेंज करणं आणि अख्ख्या भारतात तो इम्प्लिमेंट करणं ही काही साधी गोष्ट नाहीये आणि ते त्यांनी निर्णय घेतला. म्हणजे हा निर्णय घेतला याच्यात सुद्धा किती धाडसाचं हे लक्षण आहे की एखाद्या माणसाने निर्णय घेण्याच्यासाठी त्याला हे लागतं, म्हणजे निर्णय घ्यायची क्षमता लागते, कारण याच्यात निर्णयानंतर काय होईल हे मला वाटतं आज सुद्धा अनेक जण त्याच्यावरती, मी पण टीका करणार आहे त्याच्यावरती, पण दोन्ही बाजू होऊ शकत होत्या की टीका पण आणि फायदे आणि तोटे. पण फायदे जास्त आहेत. फायदे मी सांगितलं जसं की करप्शनला खूप मोठा आज अनेक ऑफिसेसमध्ये, इन्कम टॅक्सच्या ऑफिसमध्ये जर तुम्ही गेलात आज सकाळी दिवसभरात तर तिथे हार्डली पूर्वी जायचं त्याच्यापेक्षा 5% लोक सुद्धा तुम्हाला तिथे मिळणार नाहीत. एकदम स्वच्छ दिसतं ऑफिस, एकदम चकाचक. हा म्हणजे फक्त स्वच्छता कामगार दिसतील तुम्हाला साफ करताना सगळं, बाकी तिथे करदाते किंवा आणि पूर्वीचा जर काळ होता की जिथे रिटर्न भरण्यासाठी रांगा, रिफंडसाठी रांगा, असेसमेंटसाठी रांगा,
हा सगळा त्यात दिसत डेफिनेटली नाही. याच्यात मोदींसारखं मनमोहन सिंगांनी सुद्धा 10 वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे 2006 पासनं डिजिटायझेशन सुरू झालं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं, आणि ते 14 पर्यंत म्हणजे मोदी यायच्या आधीच काम ते सुरू झालेलं होतं. म्हणजे इथे फक्त आणखी एक विषय त्यांच्या कार्यकालाबद्दल बोलायचं झालं तर डिजिटायझेशन ऑफ करन्सी. म्हणजे बरेच जण म्हणले की पूर्वी व्हिसा, मास्टरकार्ड ह्या परदेशी कंपन्या होत्या आणि त्यांच्या कार्ड वापरायचं म्हणजे कुठेतरी 100 रुपये पे केले तर कुठेतरी 1 पैसा 2 पैसे का होईना भारताबाहेर जात होते. म्हणजे एक रुपया पे करताना तुम्हाला काही पैसे त्यातले भारताबाहेर द्यावे लागायचे. ही केवढी मोठी क्रांतीच मला म्हणावी लागेल की डिजिटायझेशनची क्रांती केली. आणि त्याची सुरुवात कुठेतरी डिमॉनिटायझेशनमुळे झाली, की जसं काही लोक म्हणले की त्याचा नक्की ते परत तेवढा करन्सी, ब्लॅक करन्सी आली का नाही हा वादाचा मुद्दा आहे. पण त्याचे जे साईड इफेक्ट्स म्हणतो आपण त्या गोष्टीचे, ते मात्र 100% मला एक सांगाल तुम्ही, डिमॉनिटायझेशनचा हा एक फायदा झाला आहे का, की आपल्या देशामध्ये पॅरलल ब्लॅक इकॉनॉमी होती ती कर्टल झाली आहे का? येस सर, 100%. आज 3 पद्धतीने कर्टेल झाली. आज मोदींनी 2 वेळा आतापर्यंत करन्सी नोटा बंद केल्या, एकदा 2016 मध्ये केल्या आणि आता मागे 2000च्या केल्या. म्हणजे हे इनडायरेक्ट साईड इफेक्ट असा आहे की ब्लॅक मनी साठवणारे लोक आता खूप घाबरून आहेत त्याच्यामध्ये, की त्यांना भीती वाटते की कुठे ही करन्सी, कुठल्या नोटा बंद होतील, आपण साठवू पण नोटाच बंद झाल्या तर काय करायचं. म्हणजे ही कुठेतरी भीती आणि डिमॉनिटायझेशन, डिजिटायझेशन ऑफ करन्सी. आणि आज मी तुम्हाला सांगतो, अगदी माझी मुलगी 10वीत आहे, ती सुद्धा आज एक डिजिटल पेमेंट ऍप वापरते की ज्याला बँकेचं अकाउंट लिंक नाहीये, फक्त आधारवरती बेस्ड ते ऍप आहे. आणि मी तिच्या अकाउंटला पॉकेट मनी सारखे 500 रुपये ट्रान्सफर करतो आणि ती दिवसभर वापरते. म्हणजे ही जस्ट इमॅजिन डिजिटल क्रांती येते. ही झालेली आहे. नंतर कोरोना हा जो एक काळ मोठा गेला, त्यांच्या काळामध्ये डेफिनेटली मोदींनी जे काम केलं म्हणजे एक त्यांच्याकडे बघितलं की ते त्या काळात कधी घरात न बसता पूर्णपणे हिंडत होते. आणि तेव्हा ते अगदी कॉमन मॅन, म्हणजे फक्त ते त्यांची शाल का काय मफलर तोंडाला आणि एक साधा मास्क फक्त लावत होते मला वाटतं त्यावेळेला. म्हणजे कॉमन मॅनचं इमेज त्यांच्यामध्ये दिसत होती की आपल्यासारखाच एक माणूस आहे की, आणि तो आज भारतभर काम करतोय. त्या कोरोना काळात सुद्धा मला वाटतं माझा स्वतःला मला अनुभव असा आला की जेव्हा कोरोनाची टेस्टिंग करायची होती आणि मी जेव्हा गव्हर्नमेंट सरकारी यंत्रणेत गेलो तेव्हा इतकी चांगली यंत्रणा होती तिथे. इथे टेलिफोन भवन BSNLचं ऑफिस आहे, तिथे मी गेलेलो होतो. अतिशय शासकीय यंत्रणा उत्तम पद्धतीने काम करत होती. आणि त्याचा रिपोर्ट आला जेव्हा आम्हाला कळलं की एखाद्याला कोरोना झालाय, तेव्हा 4 लोक घरी येऊन त्याला सॅनिटायझेशन करणं, त्याला औषधं मिळणं, हे सगळे प्रकार मोदींच्या काळात आपण बघितले. वॅक्सिनेशन तर सगळ्यात शेवटी आलं 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर. आणि ते तर डेफिनेटली जगापर्यंत आपण पोहोचवलं ते वॅक्सिन, तो एक विषय नक्कीच आहे. आणि सर बरेच जणांनी म्हणले तसं इंटरनॅशनल इमेज ही मोदींच्या काळात भारताची नक्कीच वाढलेली आहे. आणि आणखी एक मला पॉईंट जोडावासा वाटतो तो म्हणजे स्पिरिच्युअल टुरिझम. मला वाटतं मोदींच्या मनामध्ये काहीतरी स्पिरिच्युअल तर ते आहेच, पण नेहमी एक काम करताना त्याचे 2-3 पैलू किंवा त्यातनं एका दगडात 3 पक्षी म्हणतो ना आपण, तसं की स्पिरिच्युअलिझम आहे, टुरिझम आहे. आज बघा राम मंदिर केलं, राम मंदिराचे बाकीचे रिलिजियस अँगल सोडून दिले तर आपण बघितलं की अयोध्येच्या स्टेट बँक ऑफ इंडिया मधली ट्रान्झॅक्शन किती हजारो कोटींनी वाढली. याचा जर आकडा तुम्ही फॅक्च्युअल स्टडी केलात तर त्याचा परिणाम त्या अख्ख्या सिटीवरती किती मोठ्या प्रमाणात झाला. हे उदाहरण आहे, अयोध्या हे उदाहरण आहे. त्यांनी जिथे जिथे स्पिरिच्युअल टुरिझमचे सेंटर्स उभारले, मी स्वतः स्टॅच्यू ऑफ युनिटी, आता ते स्टॅच्यू ऑफ युनिटी हा वेगळा विषय, पण एक टुरिस्ट स्पॉट आहे, स्पॉट डेव्हलप केला त्याने. मी तिथे जाऊन आलो. अतिशय नवीन ठिकाणी एक मोठं भव्य मूर्ती उभारली आणि तिथे जायची याची यंत्रणा, हजारो लोकांना त्यातनं मिळणारे रोजगार, आणि कुठेतरी वी फील प्राऊड हे सगळं करताना. अमोलजी, हे सगळं करताना मला एक लक्षात येत नाही, बीजेपी म्हणजे मोदी, मोदी म्हणजे बीजेपी, हे आताचं समीकरण आहे. पण हे सर्व चालवताना इलेक्ट्रोड बॉन्ड या विषयावरती सध्या फार चर्चा चालू आहे. ह्या निवडणुकीतला तो एक महत्वाचा प्रचाराचा विषय झालेला आहे. इलेक्ट्रोड बॉन्डच्या माध्यमातून ज्या पद्धतीने बीजेपीला देणग्या दिल्या, बीजेपीला 6,000 कोटी गेले, ठीक आहे, बाहेरच्या इतर पक्षांना 12,000 कोटी गेले असेल, पण ज्या पद्धतीने त्या देणग्या दिल्या गेल्या त्याच्याविषयीचा आक्षेप फार गंभीर आहे. त्याचं कारण असं, हिंदुत्वाचा प्रचार करताना तुम्ही बीफ कंपन्या, जे बीफ एक्सपोर्टर आहेत त्यांच्याकडून 400 कोटी घेता. 23 फार्मास्युटिकल कंपन्या ज्यांचे सॅम्पल रिजेक्ट झाले होते त्यांनी देणग्या दिल्यानंतर
त्यांचे सॅम्पल सँक्शन होतात आणि तीच औषधं बाजारामध्ये पर अगदी तुमच्या BP, शुगर, हार्ट, कॅन्सर पासूनची औषधं बाजारात येतात. हे सगळं घातक नाही का? सर मी दोनच सांगेन, मला काही जास्त अभ्यास नाही येतला, पण मी दोनच गोष्टी सांगेन की ही जी बॉन्ड ही कन्सेप्ट आहे, हे याच्यावरती हा विषय असा आहे की इलिगल मार्गाने राजकारणात पैसा यायच्या ऐवजी एक लिगल पद्धतीने राजकारणासाठी पैसा उभारता यावा ही त्यातली ब्रॉड आयडिया आहे. बरोबर आहे. आता त्याच्यातले आणि त्याच्यात दुसरं मी एकच सांगेन की जे रुलिंग पार्टी असते ती नेहमीच जास्त पैसे यातनं कमवते. त्यामुळे ऑब्व्हियसली याला प्लस मायनस बाजू आहेत. आता बीजेपी शासन करते म्हणून त्यांना जास्त पैसे मिळतात. कलकत्ता बंगालमध्ये गेलात तर तृणमूल काँग्रेसला सगळ्यात जास्त बॉन्डमधनं पैसे मिळालेले आहेत. म्हणजे हे त्यातले इनहरंट लिमिटेशन्स म्हणू शकता. त्याची सुरुवात आहे. हे फर्स्ट टाइम आपण बघतो इलेक्ट्रल बॉन्ड्स हा प्रकार. आता त्यातनं आणखी पण बेसिक आयडिया जर त्याच्या मागची बघितली तर ब्लॅक मनीला सोर्सेस जे होते पॉलिटिकल याचे फंडिंगचे, हा एक लिगल मार्ग आहे. ऍटलीस्ट आज आपण याच्यावरती चर्चा जरी करतोय की हे तुम्ही जे म्हणलात बीफ आणि फार्मास्युटिकल कंपनी, हे आज आपल्या कॉमन मॅन मला समजलं तरी की हे असं फंडिंग झालंय आणि हे त्यांच्या मताने सुरू केलेला प्रोजेक्ट आहे. हा नाही, त्याच्या मागची कन्सेप्ट, त्याच्या मागची ध्येय धोरण, मोदींचा उद्देश करतो त्याविषयी वाद नाहीये. ज्या पद्धतीने ते गोळा केले गेलेले तो आक्षेपार्ह वाटतो की सर आक्षेपार्ह परिणाम होणार या गोष्टी मी त्याच्यावरती पण येतो की मोदीजींच्या कामामधल्या काही सजेशन्स जे कॉमन मॅन म्हणून मला द्यावेसे वाटतात. तर हा तुम्ही जो मुद्दा म्हणला तो आक्षेपार्ह नक्कीच आहे, त्याच्याबद्दल डाऊट असायचं काही कारण नाही. मी लास्ट माझे आणखी एक पॉईंट मला वाटतं राहिला आहे, तो म्हणजे मेक इन इंडिया. सांगतो 2 मिनिटात की मेक इन इंडिया जी पॉलिसी मोदींनी केली आणि तेव्हापासून तुम्ही बघितलं असेल की फार डिफेन्स सेक्टरमधले मेक इन इंडिया किंवा आयफोन सारख्या कंपनीज किंवा आता कुठल्याही परदेशी कंपन्यांना मोदींनी एवढंच सांगितलं तुम्ही इथे या पण मेक इन इंडिया करा. म्हणजे इंडिजिनस सोर्सिंगला त्यांनी रूल्स जे आणले, म्हणजे त्यांनी फॉरेन फंडिंगला परवानगी दिली पण मेक इन इंडिया पण आणलं. म्हणजे बघा तुम्ही याच्यात किती हुशारी आहे की फॉरेन फंडिंग पण हवं, परदेशी कंपन्यांना वेलकम पण करायचं, पण इथे मेक इन इंडिया झालं पाहिजे. म्हणजे ह्याचं जर एक चांगला म्हणजे ह्याच्यात डेफिनेटली कुठली पॉलिसी करताना शॉर्टकमिंग्स पण त्याच्याबरोबर सुरुवातीच्या काळात येतात आणि त्याला नंतर ओव्हरकम केलं जातं. आता मी दुसऱ्या भागाला जातो की एक कॉमन मॅन म्हणून मला काही सजेशन्स द्यावेसे वाटतात याच्यामध्ये. पहिलं म्हणजे थोडंसं हे सगळं करत असताना मला असं वाटतं की ऑन ऑफच्या स्विच सारख्या गोष्टी थोड्याशा कधी कधी होतात. म्हणजे डिमॉनिटायझेशनच्या बाबतीत पण आपण बघितलं, एक दिवशी संध्याकाळी येऊन त्यांनी अनाऊन्स केलं की उद्यापासून ही करन्सी बंद. थोडंसं नंतर त्याचे त्रास कॉमन मॅनला झाले. किंवा आपण जीएसटी मध्ये आम्ही सगळेजण काम करतो, जीएसटी इन्कम टॅक्समध्ये, जीएसटी मध्ये पण हा लॉ आणला. पण आजपर्यंत सुरुवातीला जो कायदा टाटा, मोदी, अंबानी, अडाणींना आहे तोच कायदा आज कॉमन मॅनला आहे. तर थोडंसं ते इम्प्लिमेंट करताना त्यांनी स्लोली करायला पाहिजे होतं असं माझं सजेशन होतं की जे नियमांचं इम्प्लिमेंटेशन, फॉर एक्झाम्पल एका करदात्याला दर महिन्यातनं एकदा टॅक्स भरायचा आहे तर आज एक सामान्य व्यापाऱ्याला हे करणं फार अवघड अशक्य. थोडंसं तिथे ऑन ऑफच्या स्विच सारखं काम न करता थोडंसं स्लोली त्याच्यामध्ये विचार करून करायला पाहिजे. आणखी 2-3 पॉईंट माझे राहिले. एक म्हणजे दुसरा म्हणजे 2000 साली पूर्वी अशी एक इमेज होती की बेनिफिशियरी शब्द वापरायचे इकॉनॉमिक्समध्ये आणि तो जाऊन राईट हा शब्द आला. की पूर्वी रेशनवरती धान्य मिळायचं त्याला आपण बेनिफिशरीज म्हणायचो, त्याला म्हणायला लागले राईट्स म्हणायला लागले. 2000 साली ही कन्सेप्ट बदलली थोडीशी. ती मला वाटतं कन्सेप्ट टॅक्स बाबतीत पण आणली पाहिजे. जे लोक टॅक्स पे करतायत त्यांना थोडासा मोदी गव्हर्नमेंटला सजेशन आहे की त्यांच्या संदर्भातला रिस्पेक्ट कसा वाढेल देशामध्ये हे थोडंसं बघितलं पाहिजे. की आज जर आम्ही टॅक्स भरत असू, आमचे क्लायंट असतील किंवा आम्ही एक कॉमन मॅन म्हणून, तर इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये कुठल्याही शासनाच्या दरबारी आम्ही गेल्यावरती आम्हाला थोडासा रिस्पेक्ट हा कॉमन मॅनला मिळाला पाहिजे. हे एक सजेशन आहे, हे डेफिनेटली. आणि तो अप्रोच जो आहे जो मी मगाशी सांगितला की बेनिफिशियरी वरनं राईट वरती आपण गेलो की राईट ऑफ, आता फूड आहे आपल्याला, राईट ऑफ एज्युकेशन आहे. आधी त्याला काय म्हणायचे, बेनिफिशरीज, लाभार्थी होता. आता तो हक्क, तो हा टॅक्सपेअरच्या बाबतीत जो अप्रोच आहे, मला अजून असं वाटतं की आज जी शासकीय यंत्रणा आहे ते आपण इंग्रजांच्या काळात होत असं मला कधी कधी अजून वाटतं की अजून सुद्धा ते आपल्याला गुलाम समजतात अधिकारी लोक. रादर आपण जे टॅक्सपेअर जे पैसे भरतो आपण मालक आहोत, ते आपण मालक आणि नोकर हा जो अप्रोच आहे हे मोदींना सजेशन आहे की पुढच्या त्यांच्या कार्यकालात ते करतीलच नक्की. की कॉमन मॅनला हा रिस्पेक्ट मिळून दिला पाहिजे की त्याच्या खर्चातनं हे सगळं शासन चाललंय आणि त्याच्या खर्चातनं सगळं चाललेलं आहे त्याच्या खिशातनं.
हे एक थोडंसं सजेशन, लास्ट सजेशन म्हणजे हेच आहे की आणखी काही चांगल्या चांगल्या जे रस्त्यावरती आपल्याला ज्या दिसतात की अनेक वेळेला कॉमन मॅनला जे लोकल लेवलला प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे एन्क्रोचमेंट म्हणा किंवा गुंडागर्दी म्हणा किंवा सुरक्षा म्हणा. लोकल लेवलचे ते प्रश्न Yes, येतात. yes. माझा ह्याच्यातला एक प्रश्न तुम्ही समोर अर्थकारणासंदर्भात मोदींचं 10 वर्षातल्या अर्थकारणामुळे देश या पद्धतीने आला. आजही 80 कोटी जनतेला मोफत रेशन दिलं जातं. हे कोणत्या नॉर्ममध्ये बसतं? नाही सर, ही गरज आहे असं वाटतं पॉलिटिक्सची. ही खरी गरज नाही आहे. आज मगाशी सगळेच जण म्हणले तसं भारतात भरपूर एम्प्लॉयमेंट आहे, सगळ्यांना जॉब्स आहेत. काम करणाऱ्या माणसाला कोणालाही जॉब नाही असं हे आकडेवारी तर मी सोडूनच देईन. काम करणाऱ्या प्रत्येकाला जॉब आहे. आज आमच्या सगळ्यांच्या ऑफिसेसमध्ये माणसं नाहीत कामाला. मी लिहून देतो तुम्हाला. आमच्या सगळ्यांच्या समोरचा आजचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो म्हणजे काम करायला माणूस नाही. हे मी खरं बोलतो का खोटं बोलतो तुम्ही सगळ्यांना विचारू शकता. ही अनएम्प्लॉयमेंट आहे वगैरे सगळं माझ्या तरी दृष्टीने आज कुठेही या शहरी भागात कुठेही एक्झिस्टन्सच नाहीये. हा, तुम्ही एवढं म्हणू शकता की त्याला 20,000 पगार हवाय आणि आम्ही 15,000 देतोय. ही याला तो काम आहे, काम भरपूर आहे सर. त्यामुळे धन्यवाद.